ज्या माऊलीने स्वतःच्या रक्ताचं पाणी करून लोकांची धुणीभांडी करून एका अनाथ मुलाला साहेब बनवलं, आज त्याच मुलाच्या हातात त्या माऊलीचं घर तोडण्याचा आदेश होता. एका बाजूला होतं कर्तव्य आणि दुसऱ्या बाजूला होता त्याग. काय करेल हा न्यायाधीश? आपल्या माऊलीला रस्त्यावर आणेल की स्वतःच्या पदाचा राजीनामा देईल? हा निकाल तुमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, कथा पूर्ण पहा आणि कमेंट करायला विसरू नका. पुणे हायकोर्टाच्या आवारात आज प्रचंड गर्दी होती. बाहेर पावसाची रिपरिप सुरू होती, पण कोर्टाच्या रूम नंबर 10 मध्ये मात्र कमालीची शांतता होती. वातावरण इतकं गंभीर होतं की घड्याळाच्या काट्याचा आवाजही स्पष्ट ऐकू येत होता. आज एका ऐतिहासिक केसचा निकाल लागणार होता. एका बाजूला शहरातला सर्वात मोठा बिल्डर खन्ना ग्रुप होता आणि दुसऱ्या बाजूला आझाद नगर झोपडपट्टीतले हजारो गरीब कुटुंब. न्यायाधीश अद्वैत आपल्या चेंबरमधून बाहेर आले. पांढरा शर्ट, काळा कोट आणि डोळ्यांवर चष्मा. अद्वैत हे नाव वकिली विश्वात आदरानं घेतलं जायचं. त्यांना द स्टोन जज म्हणजे दगडी काळजाचा न्यायाधीश असं म्हटलं जायचं, कारण ते फक्त पुराव्यांवर विश्वास ठेवायचे, भावनेवर नाही. ऑर्डर, ऑर्डर! अद्वैतने आपल्या गंभीर आवाजात न्यायाचं कामकाज सुरू केलं. बिल्डरच्या वकिलानं युक्तिवाद सुरू केला. माय लॉर्ड, ही जागा खन्ना ग्रुपने कायदेशीररित्या खरेदी केलेली आहे. या लोकांनी तिथे अनधिकृत झोपड्या बांधल्या आहेत. कायदा सांगतो की मालकी हक्क मालकाचा असतो. या झोपडपट्ट्या उद्याच्या उद्या पाडण्याचे आदेश द्यावेत. अद्वैत फाईल वाचत होते. त्यांची नजर अचानक समोर उभ्या असलेल्या एका वृद्ध महिलेवर स्थिरावली. ती महिला म्हणजे शांताबाई. फाटलेली नऊवारी साडी, हातात एक जुनी प्लास्टिकची पिशवी आणि डोळ्यात साचलेलं पाणी. शांताबाईंना पाहताच अद्वैतच्या डोळ्यासमोर 20 वर्षांपूर्वीचा काळ उभा राहिला. अद्वैत तेव्हा पुण्याच्या एका लॉ कॉलेजमध्ये शिकत होता. अनाथ असल्यामुळे त्याच्याकडे राहायला घर नव्हतं आणि खायला पैसे नव्हते. तो कॉलेजच्या लायब्ररीत रात्री उशिरापर्यंत अभ्यास करून तिथेच बाकावर झोपायचा. शांताबाई त्याच कॉलेजमध्ये सफाई कामगार होत्या. त्या दररोज सकाळी 5 वाजता कॉलेजचा परिसर झाडून काढायच्या. एके दिवशी त्यांनी अद्वैतला लायब्ररीच्या बाकावर थंडीनं कुडकुडताना पाहिलं. लेकरा, इथं का झोपलायस? शांताबाईंनी मायेनं विचारलं होतं. अद्वैतने लाजत आपली परिस्थिती सांगितली. शांताबाईंचं स्वतःचं आयुष्य कष्टाचं होतं. झोपडपट्टीत राहायच्या, लोकांची धुणीभांडी करायच्या आणि उरलेल्या वेळेत कॉलेज झाडायच्या. पण त्या दिवसापासून शांताबाईंनी अद्वैतला आपला मुलगा मानलं. हे घे, आज 2 पोळ्या जास्त आणल्यात असं म्हणत त्या रोज अद्वैतला डबा द्यायच्या. कॉलेजची फी भरायची वेळ आली की अद्वैत रडायला लागायचा. तेव्हा शांताबाईंनी आपल्या कपाटात जपून ठेवलेले पैसे, जे त्यांनी आपल्या मथारपणासाठी साठवले होते, ते अद्वैतच्या हातात ठेवले. शांताक्का, मी हे पैसे कसे घेऊ? हे तुमचे आहेत, अद्वैत रडत म्हणाला होता. तेव्हा शांताबाईंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं होतं, अद्वैत, तू शिकून मोठा साहेब हो. जेव्हा तू त्या मोठ्या खुर्चीवर बसशील ना, तेव्हा माझ्यासारख्या गरिबांना न्याय दे. हीच माझी फी असेल. आज तीच वेळ आली होती. अद्वैत त्याच खुर्चीवर बसला होता जिचं स्वप्न शांताबाईंनी पाहिलं होतं. पण समोर उभा असलेला कायदा क्रूर होता. कायद्याच्या भाषेत ती झोपडपट्टी अनधिकृत होती. कागदपत्रांनुसार बिल्डर बरोबर होता. कोर्टात शांतता पसरली. बिल्डरचा वकील जोरात म्हणाला, माय लॉर्ड, तुम्ही इमोशनल होऊन निर्णय देऊ शकत नाही. कायदा पुराव्यावर चालतो. अद्वैतच्या मनात युद्ध सुरू होतं. एका बाजूला ज्या माऊलीने त्याला मोठं केलं तिचं घर होतं आणि दुसऱ्या बाजूला त्याचं कर्तव्य होतं. त्यानं पेन उचलला. त्याची बोटं थरथरत होती. त्यानं निकाल लिहायला सुरुवात केली. शांताबाईंना वाटलं की माझा अद्वैत मला ओळखेत नसेल का? एवढा मोठा साहेब झाला, आता त्याला या झाडूवाली शांताबाईची काय आठवण असणार? अद्वैत उभा राहिला. त्यानं आपला चष्मा काढला आणि जाहीर केलं, कोर्टाच्या निरीक्षणानुसार ही जागा कायदेशीररित्या खन्ना ग्रुपची आहे. त्यामुळे झोपडपट्टी रिकामी करण्याचे आदेश कोर्ट देत आहे. शांताबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. झोपडपट्टीतले लोक रडू लागले, ओरडू लागले. शांताबाईंना वाटलं की आज माणुसकी हरली. पण अद्वैत तिथेच थांबले नाहीत. त्यांनी पुढे वाचायला सुरुवात केली. परंतु या न्यायालयात बसलेला न्यायाधीश हा केवळ कायद्याचं यंत्र नाही. या झोपडपट्टीत राहणाऱ्या 500 कुटुंबांना बेघर करून हा देश प्रगती करू शकत नाही. म्हणून या कोर्टाचा दुसरा आदेश असा आहे की जोपर्यंत या सर्व कुटुंबांना कायमस्वरूपी पक्की घरं मिळत नाहीत, तोपर्यंत एकही बुलडोझर तिथे जाणार नाही. बिल्डरचा वकील ओरडला, पण माय लॉर्ड, यासाठी लागणारा करोडोंचा खर्च कोण करणार? अद्वैतने शांतपणे आपल्या कोटच्या खिशातून एक पाकिट काढलं. हा खर्च मी करणार आहे.
माझे हे शहर सोडून असलेले वडिलोपार्जित घर आणि माझी आत्तापर्यंतची सर्व बचत मी या पुनर्वसनासाठी दान करत आहे. उद्यापासून मी एका भाड्याच्या खोलीत जाऊन राहील, पण माझ्या आईचं घर तुटू देणार नाही. अख्खं कोर्ट स्तब्ध झालं. वकिलांच्या हातातल्या फाईल्स खाली पडल्या. ज्या न्यायाधीशाला लोक दगडी काळजाचा म्हणायचे, त्याच्या डोळ्यात आज पाणी होतं. अद्वैत आपल्या त्या उंचावर असलेल्या खुर्चीवरून खाली उतरला. सुरक्षा रक्षक मागे सरकले. तो थेट शांताबाईंकडे गेला. शांताबाई अजूनही धक्क्यात होत्या. अद्वैतने सर्वांसमोर वाकून शांताबाईंचे पायांचे स्पर्श केले. आई, आज तुझा अद्वैत खऱ्या अर्थानं पास झाला ना? शांताबाईंनी त्याला छातीशी धरलं आणि ढसाढसा रडू लागल्या. कोर्टात उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. पोलिसांनी आणि वकिलांनी उभं राहून टाळ्या वाजवल्या. मित्रांनो, आपण आयुष्यात कितीही मोठे झालो, कितीही मोठी पदं मिळवली, तरी ज्या हातांनी आपल्याला उभं केलं त्या हातांना कधी विसरू नका. अद्वैतने कायदाही पाळला आणि माणुसकीही जपली. आजच्या जगात जिथे रक्ताची नाती पैशासाठी तुटतात, तिथे एका न्यायाधीशाने एका झाडूवालीसाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं. लक्षात ठेवा, तुमचं यश तेव्हाच सार्थकी लागतं जेव्हा तुमच्यामुळं कुणाच्या तरी डोळ्यातले अश्रू थांबतात. तुम्ही अद्वैतच्या जागी असतात तर काय केलं असतं? कायद्याला महत्त्व दिलं असतं की माणुसकीला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या विक्की कथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.